ग्रामवासियांना एक दिलासा द्यायला आलेलो आहे. संपूर्ण दोन संकट आहेत. एक तर करोनाचं संकट अजून आपली लांब सोडत नाही आहे. दुर्दैवाने आपल्या बाजूने निघून गेलेले होते. आता या वादळाची तयारी इशारा मिळाल्यानंतर आपण सातत्याने करत होतो. मी खास करून इथे सर्व यंत्रणेला धन्यवाद देतो. महसूल यंत्रणा आहे, सगळ्याच पोलीस यंत्रणा आहे की त्यांना सूचना दिल्यानंतर त्यांनी त्याचं पालन केलं. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.